नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहे मटन खीमा। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 250 ग्रॅम खीमा आहे बघा। 3 कांदे आहेत मोठे असे पातळ कापून घेतलेले आहेत बघा, एकदम असे उभे कापलेले आहेत पातळ। 2 टमाटे आहेत बारीक कापून घेतलेले आहेत बघा। आलं आणि लसूण आहे मी खिसून घेतलेला आहे बारीक, 2 चमचे आहे। 4 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत बघा, अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत एकदम। चवीपुरतं मीठ आहे, तेल आहे, कोथिंबीर आहे, हळद लागणार आहे, जिरे धने पावडर लागणार आहे, गरम मसाला पावडर लागणार आहे आणि लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली पावडर आहे। मी कढई गरम करत ठेवलेली आहे, चांगली गरम होऊन देऊया आपण। कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया। 2 चमचे तेल टाकलेले आहे मोठे। तेल थोडं जास्तच टाकायचं, चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे। मी थोडं तेल कमी केलं आहे, जास्त घेतलं होतं। त्याच्यामध्ये हे कांदे आपण चांगले लाल भाजून घ्यायचे बघा। कांदा हलकासा लाल झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये मिरची टाकूया। मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे टाका आणि आलं आणि लसूण 2 चमचे आहे बघा। आता ह्याच्यावर आपला कांदा पण चांगला भाजून निघा। कांदा बघा आपला भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये टमाटे टाकून घेऊया। 2 टमाटे मी बारीक कापून घेतलेले आहेत। मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स झालेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते, मिक्स करते। बारीक गॅस करून आता मी ह्याच्यावर एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवते, म्हणजे आपलं टमाटर चांगलं गळेल। बारीक गॅस करायचा, झाकून ठेवायचं। बारीक गॅसवर मी 5 मिनिटं बघा झाकून ठेवलं होतं। आपलं टमाटर गळलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य आपण टाकून घेऊया। अर्धा चमच्याला बी थोडीशी कमी हळद, धने जिरे पावडर 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा, मिक्स करून घेते। आता ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली त्याच्याप्रमाणे मिरची पावडर टाकायची। तर लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली आहे, 1 चमचा टाकलेली आहे। मिक्स करून घेते। आता ह्याच्यामध्ये आपण खीमा टाकूया। गॅस आता मी फास्ट केलेला आहे, मग अशी मी बारीक गॅसवर केलं होतं। 5 मिनटं झाकून ठेवलं होतं एकदम स्लो गॅसवर। बघा आपला मसाला असा चांगला झालेला आहे। जर तुम्हाला मिक्सरला टमाटर आलं बाकीच्या वस्तू जर बारीक करायचं असलं तर बारीक करून पेस्ट करून जरी टाकलं तरी चालते। मी बारीक एकदम खलबत्ता असल्यामुळे टेचलेलं आहे, कारण त्याची चव छान येते। तर हा खीमा आहे बघा, मी धुवून साफ करून चांगला नितळून घेतलेला आहे। हा मिक्स करून घेऊया। मिक्स झालेला आहे बघा चांगला। आता मगाशी मी थोडं मीठ टाकलं होतं, चवीप्रमाणे टाका, कमी जास्त असं। तर थोडंसं आता मी मीठ टाकते आणि एकदम बारीक गॅस करते। बारीक गॅसवर का नाही एकदा चेक करायचं, एक 5 ते 10 मिनटासाठी मी झाकून ठेवते, पण बघत राहायचं आधेमध्ये, कारण की खाली लागेल असं। आता ह्याला आपण टाकल्यामुळे ह्याला थोडं पाणी सुटेल बघा झाकून ठेवल्यावर। एकदम बारीक गॅस करते मी। 10 मिनटासाठी मी झाकण ठेवलं होतं, बघा पाणी कसं सुटलेलं आहे। 5 मिनटात मी एकदा हलवून घेते। मध्ये मध्ये असं थोडंसं हलवून घ्यायचं। अजून मी 5 मिनटं झाकून ठेवते। बघा आता 5 मिनटं झालेले आहेत। आपला हा खीमा झालेला आहे। वास पण छान असा सुटला आहे। कोथिंबीर टाकूया। हलवून घेऊया थोडं। आपला बघा मटन खीमा झालेला आहे, एकदम छान असा वास सुटलेला आहे आणि टेस्टी झालेला आहे। जर तुम्हाला ही जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा।